खरंतर हा व्हिडिओ मला अजिबात बनवायचा नव्हता, पण जे आमच्यावर ॲलिगेशन्स लागले गेलेत ना त्याच्याविषयी मला बोलायलाच हवं। तर मी डिरेक्टली सुरुवातच करते। काल परवाचा तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, त्याच्यामध्ये म्हटलं गेलं आम्हाला की काय माझं बघवत नाही तुम्हाला, जळकुटेपणा करता, माझा नवरा मला साथ देतो म्हणून, म्हणजे कुठलं कसं बोलणं झालं, म्हणजे कुठल्या पद्धतीचं आहे असं बोलणं झालं, नवरा साथ देत नाही। एक गोष्ट इकडे क्लिअर करते, तुम्ही ज्यांनाही म्हणाला आहेत ना, तर जी पहिली जी ताई आहे ना ती आउट ऑफ इंडियाच आहे आणि दुसरी जी ताई आहे ती अनमॅरिड आहे। आणि राहिला माझा प्रश्न, तर मी त्या दादांबद्दल काहीच एक वाक्यही नाही बोलली आहे, त्याच्यामुळे मला बोलण्याचा प्रश्नच येत नाही, त्या दोघींनाही बोलण्याचा प्रश्न येत नाही आहे, त्याच्यामुळे कोणीच तुमच्या लाईफवर तुमच्या हजबंडवर जळत नाही आहे, त्याच्यामुळे गैरसमज असं करून घेऊ नका की तुमच्यावर आम्ही जळतो आहे। आणि हो, ते दादा म्हणाले होते की आणि तुम्ही स्वतः म्हणाल्या की अर्थाचा अनर्थ करतात वगैरे, तर मला एक्सप्लेनेशन द्यायचं होतं की तुमचं नक्की उद्देश काय होता त्यामागचा असं बोलण्याचा, आणि ते क्लिअर करायचं होतं। फक्त मी म्हणजे धर्माला मदं आणलं की मग लोकं मेल्ट होतात असं काहीच नाही होतं माझ्या मनात त्यावेळेस। मी मला ती गोष्ट खटकली आणि मी व्हिडिओ केला। त्याच्या आधी मी तुम्हाला एकदम पोलाइटलीपणे तुमच्या कमेंट्समध्ये विचारलंही होतं, पण त्याचा आन्सर काय तुम्ही दिला नाही, आणि त्याच्यामुळे मला हा व्हिडिओ बनवावा लागला। जो पहिले दोन व्हिडिओ बनवले त्यासाठी मला बनवावे लागले। जर त्याच वेळेस मला जर कमेंटमध्ये सांगितलं असतं ना की नाही असं नाही कुठला उद्देश वगैरे नाही, मी नॉर्मलमध्ये बोलली तरी मी मान्य झाले असते, पण तुम्ही ती माझी कमेंट डिलीट केली, मला ब्लॉक केलं। यातमध्ये तुमचीच काहीतरी चुकी आहे म्हणून तुम्ही असं केलं कृत्य, असो त्याविषयी मला बोलायचं नाही। बरं, त्याच्यानंतरसुद्धा मला काही खूप काही बोललं गेलं आहे, खूप काही मला नाही बोलायचं आहे, अक्षरशः माझ्या कास्टबद्दल बोललं गेलं आहे, तर त्या व्यक्तीवर मी पद्धतशीरपणे कारवाई केलेलीच आहे। मला जे कास्टबद्दल बोललं गेलेलं आहे, फक्त त्या व्यक्तीने आता वाट बघावी की तिचं काय होतं आणि काय नाही। IP ॲड्रेस मी शोधून काढलेलाच आहे त्या व्यक्तीचा। आणि झालंच, आणि हो, काही लोक असे पण होते की मला म्हणतात की तुला काय करायचं आहे, तू तुझे व्हिडिओ बनव ना, आणि तिच्या नावाने व्ह्यूज कमवते वगैरे खूप बोललं गेलं। तर त्यांनाही हेच सांगेन, जर मला व्ह्यूज कमवायचे असते ना, तुम्ही दुसरं कोणतरी मोठे युट्यूबर्स आहेत ना त्यांची नावं घेतली असते मी, समजलं? त्याच्यामुळे तुम्ही जरा तोंड सांभाळून बोला। जे कमेंट्स करणारे असतात ना ओवर स्मार्ट, त्यांनाच म्हणते मी। अजून एक, जे माझ्या समाजामधले होते ना अगदी, त्यांचीसुद्धा एक कमेंट आली काल मला की तू कशाला मध्ये पडते, सोड ना, तुला काय करायचं आहे, तू तुझे व्हिडिओ बनव ना। तर मी त्यांनाही हेच सांगेन की ज्या व्यक्तीने जीवाचं रान केलं आहे, रात्रीचा दिवस करून आपल्याला त्या गोष्टीतून दूर केलेलं आहे, म्हणजे वाईट गोष्टीतून आपण कसं जगत होतो त्यावेळेस, आपले पूर्वज, आपणही नाही आपले पूर्वज कसं जगत होतो, त्यांनी त्या गोष्टीला आपल्यापासून दूर नेल्या, आणि त्याच व्यक्तींबद्दल आपला त्या धम्माविषयी असं ऐकायला मिळत असेल तर कसं शांत बसायचं। बरं, मी काय असा शिव्याशाप वगैरे किंवा काही आरडाओरडा करूनही काही असं विचारलं नव्हतं, मी फक्त प्रश्न केला होता की तू असं काय म्हणाली। त्याच्यावरून सुद्धा काल परवा जो व्हिडिओ बघितला, इतका भयंकर व्हिडिओ होता, बाप रे, खूप भयंकर व्हिडिओ होता। आणखी एक, ज्या व्यक्तीने मला माझ्या कास्टबद्दल बोललं गेलं आहे ना त्या व्यक्तीचा तर मी चांगला समाचार घेणार आहे, फक्त तिने आता वाट बघावी मी काय करते। ते करून तर झालेलं आहे, पण आता बघतो आता काय होते आणि काय नाही ते। आणि इथून पुढे दुसऱ्याही कोणाला बोलताना जरा विचार करा, निदान कास्टबद्दल बोलताना तरी। चला तर मग भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, बाय।